मित्रांनो नमस्कार. टेक एजू मराठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत सन 2021-22च्या इयत्ता 11वी प्रवेश संदर्भात घेण्यात येणाऱ्या सामायिक प्रवेश परीक्षेबाबत म्हणजेच CET बाबत दिनांक 19 जुलै 2021 रोजी प्रकटन जाहीर करण्यात आले आहे. या परिपत्रकामध्ये इयत्ता 11वी प्रवेश परीक्षेसंदर्भात करावयाच्या कार्यवाहीबाबत संपूर्ण तपशील देण्यात आलेला आहे. यानुसार CET परीक्षेचे आवेदनपत्र सादर करणे म्हणजेच ऑनलाईन फॉर्म भरण्यास सुरुवात दिनांक 20 जुलै 2021 सकाळी 11:30 पासून सुरू झाले आहे. ऑनलाईन फॉर्म कसा भरावायचा या संदर्भात मी एक स्वतंत्र व्हिडिओ बनवला आहे. शेजारील आय बटनावर आपण क्लिक करून तो आपण पाहू शकता. या परिपत्रकामध्ये विद्यार्थ्यांनी प्रवेश परीक्षेचा ऑनलाईन फॉर्म भरण्यापासून ते परीक्षेचा निकाल जाहीर करणे, गुणपत्रक मिळवणे याबाबत सर्व प्रकारच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत परीक्षेचे स्वरूप काय आहे, विषय, माध्यम व अभ्यासक्रम काय आहे, ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, परीक्षा फी किती आहे, कुणाला आहे, परीक्षा केंद्र कोणते निवडायचे, प्रवेशपत्र, तसेच परीक्षेचे आयोजन व पुढील सर्व कार्यवाहीबाबत आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. यामध्ये आपण इयत्ता 11वी प्रवेश परीक्षा म्हणजे CET परीक्षेचं स्वरूप काय आहे ते आता प्रथम आपण पाहूया. इयत्ता 11वी प्रवेशासाठी घेण्यात येणारी सामायिक परीक्षा म्हणजे CET ही महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाशी संलग्न असणाऱ्या सर्व उच्च माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या इतर जे काही बोर्ड आहेत किंवा आपले राज्य मंडळ आहे किंवा CBSE आहे किंवा CISE आहे किंवा आंतरराष्ट्रीय मंडळ आहे, या सर्व मंडळातील विद्यार्थ्यासाठी आणि 10वी परीक्षेमध्ये उत्तीर्ण किंवा प्रविष्ट झालेल्या जे विद्यार्थी आहेत त्यांच्या सर्वांसाठी ही परीक्षा आयोजित केलेली आहे. ही परीक्षा विद्यार्थ्यांसाठी पूर्णतः ऐच्छिक स्वरूपाची असेल. जे विद्यार्थी या परीक्षेमध्ये प्रविष्ट होतील त्यांना पहिल्यांदा जे काही कॉलेजेस असतील ते कॉलेजेसमधल्या ज्या सीट्स आहेत त्या मिळतील, आणि जे विद्यार्थी या परीक्षेमध्ये सहभागी होणार नाहीत त्यांना राहिलेल्या ज्या काही सीट्स आहेत त्यातून त्यांना त्यांचा प्रवेश होऊ शकेल. त्याचप्रमाणे ही जी सामायिक परीक्षा CET आहे ही राज्य मंडळाच्या चालू इयत्ता 10वीच्या अभ्यासक्रमावर आधारित आहे. या परीक्षेसाठी जी प्रश्नपत्रिका असणार आहे ती एकूण 100 गुणाची असणार आहे आणि या प्रश्नपत्रिकेचा कालावधी हा एकूण 2 तासाचा असणार आहे. या परीक्षेची प्रश्नपत्रिका ही एकूण 8 माध्यमांमधून उपलब्ध असणार आहे. विद्यार्थ्याने सदर परीक्षेच्या आवेदनपत्रामध्ये नोंदवलेल्या माध्यमानुसार त्याला प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देण्यात येतील. मात्र सेमी इंग्रजी माध्यमाची ज्यांनी निवड केलेली आहे त्यांचे जे प्रमुख जे इंग्रजी, विज्ञान आणि गणित हे जे विषय आहेत ते इंग्रजीमधून असतील आणि बाकीचे जे सामाजिक शास्त्राचे विषय आहेत त्यांना त्या ज्या काय माध्यम आहेत किंवा ज्या भाषा आहेत त्या भाषेमध्ये, निवडलेल्या भाषेमध्ये त्यांचे ते प्रश्नपत्रिका त्यांना उपलब्ध करण्यात येतील. त्याचबरोबर जे मराठी माध्यमाचे विद्यार्थी आहेत त्यांचा इंग्रजी विषय जर सोडला तर सर्व विषय हे मराठी भाषेतून असणार आहेत, आणि इंग्रजी माध्यमाचे किंवा इतर माध्यमाचे विद्यार्थी असतील तर त्यांना इंग्रजी हा विषय सोडला तर बाकीचे त्यांच्या माध्यमातून हे त्यांचे प्रश्नपत्रिका असणार आहेत. ही परीक्षा पूर्णतः ऑफलाईन स्वरूपाची आहे. या परीक्षेमध्ये वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचं मल्टिपल चॉईस ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन्स असणार आहेत. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की या परीक्षेचे विषय, माध्यम आणि अभ्यासक्रम काय असेल. तर मित्रांनो, 11वी सामायिक प्रवेश परीक्षा ही आहे राज्य मंडळाच्या इयत्ता 10वीच्या इंग्रजी, गणित, विज्ञान व सामाजिक शास्त्र. सामाजिक शास्त्रामध्ये इतिहास, राज्यशास्त्र आणि भूगोल या 4 विषयांच्या अभ्यासक्रमावर आधारित आहे. सदर परीक्षेच्या 100 गुणाच्या एकाच प्रश्नपत्रिका पेपरमध्ये उपरोक्त 4 विषयावर प्रत्येकी 25 गुणाचे 100 प्रश्न असतील. त्यामध्ये इंग्रजी 25 गुण, गणित भाग 1 आणि भाग 2 एकूण 25 गुण, त्यानंतर विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 आणि भाग 2 25 गुण, आणि सामाजिक शास्त्रामध्ये इतिहास, राज्यशास्त्र आणि भूगोल या. त्याचबरोबर कोविड-19च्या पार्श्वभूमीवर शैक्षणिक वर्ष 2020-21 म्हणजे गत वर्षासाठी जे काही विषय निवडलेले होते त्या विषयाचा जो काही 25% अभ्यासक्रम, घटक, उपघटक वगळण्यात आलेले होते. तर या सदर परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेमध्ये सदर वगळलेल्या भागावर आधारित प्रश्न समाविष्ट नसतील.
म्हणजे जो काय 25% भाग वगळलेला आहे ते सोडून बाकीच्या जे काही घटक आहेत, बाकीचे जे काही विषय आहेत या घटकावरच ही प्रश्नपत्रिका असणार आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे आवेदनपत्र सादर करणे, म्हणजे ऑनलाईन फॉर्म भरणे. इयत्ता 11वीची ही सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजे CET परीक्षा ही वैयक्तिक आणि ऐच्छिक स्वरूपाची असल्याने त्या परीक्षेस प्रविष्ट होऊ इच्छाणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना स्वतंत्रपणे आवेदनपत्र भरणे आवश्यक आहे. सदर आवेदनपत्र किंवा जो काही फॉर्म आहे तो मंडळाची जी काही वेबसाईट दिलेली आहे त्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन त्यांनी हा फॉर्म भरायचा आहे. ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये त्या व्यवस्थित वाचायच्या आहेत आणि व्यवस्थितपणे फॉर्म भरायचा आहे. आता यामध्ये फॉर्म भरताना 2 बाबी महत्त्वाच्या असणार आहेत की जे राज्य मंडळामध्ये 2021मध्ये जे प्रविष्ट झालेले विद्यार्थी आहेत किंवा ज्यांनी फॉर्म भरलेला आहे किंवा जे उत्तीर्ण झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरताना वेबसाईट सर्च केल्यानंतर आपल्याला जे काही पेज येतं त्या पेजवर जे काही आपण बोर्ड निवडलेला आहे त्या बोर्ड निवडल्यानंतर आपल्याला प्रथमतः स्वतःचा बैठक क्रमांक टाकायचा आहे आणि त्याच्या पुढं आईचं नाव टाकायचं आहे. ही सगळी माहिती आपल्याला इंग्रजीमध्ये भरायची आहे. आणि जे काही उर्वरित रकाने आहेत याच्यामध्ये फक्त आपला विद्यार्थ्याचा ईमेल ID असेल तर टाका आणि नसेल तर नाही टाकला तरी काही हरकत नाही. त्याचबरोबर जी काही सगळी माहिती अगोदर भरलेली आहे, आपण जेव्हा इयत्ता 10वीचा बोर्डाचा फॉर्म भरलेला असतो परीक्षेचा त्यावेळी जी काही आपण माहिती भरलेली त्याच्यामध्ये आपलं नाव असेल किंवा आपली जन्मतारीख असेल, आपला इंडेक्स नंबर असेल, आपला आधार नंबर असेल किंवा आपला पत्ता असेल, आपलं सेंटर असेल, या ज्या काही सगळ्या बाबी आहेत ह्या अगोदरच ऑटोमॅटिक त्या फॉर्ममध्ये भरलेले आपल्याला दिसून येतात. फक्त आपल्याला आपला परीक्षा नंबर आणि आपल्या आईचं नाव इंग्रजीमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपला जीमेल टाकायचा आहे किंवा आपल्याला आधार नंबर जर काही चुकीचा असेल किंवा तर तो ओपन केलेला आहे आपण तो दुरुस्त करू शकतो. त्यानंतर आपल्याला खाली माध्यम निवडायचं आहे. याच्यामध्ये मराठी माध्यमाचे विद्यार्थी किंवा सेमी इंग्रजी माध्यमाचे विद्यार्थी किंवा इंग्रजी माध्यमाचे विद्यार्थी किंवा जे काय उर्दू, कन्नडा, सिंधी जे काय वेगवेगळे जे माध्यम आहेत त्या माध्यमातील विद्यार्थ्यांनी कशा प्रकारे माहिती भरायची या संदर्भात सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यानंतर विद्यार्थ्यांनी खालच्या बाजूला आपला जिल्हा निवडायचा आहे. आपण जो फॉर्म भरताना किंवा आपण राहत असलेला जो काही जिल्हा आहे किंवा तात्पुरता आपला निवासस्थानाचा पत्ता आहे किंवा जो आपला तालुका आहे त्यामध्ये आपल्याला जिल्हा आणि त्या जिल्ह्यातील आपला तालुका निवडायचा आहे आणि त्या तालुक्यामधील तालुका किंवा शहर निवडायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या शहरातील जी काय परीक्षा केंद्र आहेत या परीक्षा केंद्रातील आपल्याला एक केंद्र त्यानंतर परीक्षेला मिळून जाईल. ही सगळी माहिती भरल्यानंतर सगळी माहिती व्यवस्थित चेक केल्यानंतर सबमिट आपल्याला माहिती करायची आहे आणि जी काही माहिती आपल्याला सेव्ह केलेली असते किंवा त्या ठिकाणी आपल्याला प्रिंट काढून ती आपल्याला जतन करून ठेवायची आहे. आता SSC बोर्डाचे जे काही विद्यार्थी आहेत किंवा मंडळाचे जे काही विद्यार्थी आहेत त्यांनी बोर्ड फॉर्म भरतानाच त्याची फी भरलेली असल्यामुळे आता वेगळी फी भरण्याची आवश्यकता नाही. मात्र SSC बोर्डाचे विद्यार्थी सोडून बाकीचे जे काही CBSE किंवा आंतरराष्ट्रीय बोर्ड आहेत किंवा बाकीचे जे काही बोर्ड आहेत त्या बोर्डातील विद्यार्थ्यांना जी काही ठराविक फी निश्चित केलेली आहे ती फी त्यांनी भरायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये दुसरा मुद्दा असा आहे की 2021 पूर्वी जे विद्यार्थी प्रविष्ट झालेले आहेत किंवा पास झालेले आहेत त्यांनी 2 नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्या विद्यार्थ्यांनी जे काही रकाने आहेत त्या रकान्यामधली सगळी माहिती आपल्याला व्यवस्थितपणे भरावी लागणार आहे. जसं आत्ता या वर्षीच्या विद्यार्थ्यांना ऑटोमॅटिक माहिती भरून आली असेल तसं या विद्यार्थ्यांना येणार नाही. त्यांनी सगळी माहिती व्यवस्थितपणे भरायची आहे. त्यांनी माध्यम निवडायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ही माहिती सगळी व्यवस्थित भरल्यानंतर आपल्याला सबमिट करायची आहे. या ठिकाणी मात्र या विद्यार्थ्याची ओळख पडताळणीसाठी फोटो ID त्याच्यामध्ये शाळेचे ओळखपत्र असेल किंवा आधार कार्ड असेल किंवा पासपोर्ट साईज फोटो असेल आणि स्वाक्षरीचा नमुना आपल्याला संगणक प्रणालीमध्ये अपलोड करायचा आहे. यामध्ये जे काही विद्यार्थी दिव्यांग आहेत त्या दिव्यांग विद्यार्थ्यांनी या आवेदनपत्रामध्ये किंवा या ऑनलाईन फॉर्ममध्ये आपला दिव्यांगत्वाचा प्रकार निश्चित करून त्याप्रमाणे ती आवश्यक जी कागदपत्रं आहेत ही कागदपत्रं या संगणक प्रणालीमध्ये अपलोड करायची आहेत. पुढचा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे या परीक्षेची फी किंवा परीक्षा शुल्क. सन 2021 या वर्षामध्ये म्हणजे या पाठीमागील वर्षामध्ये झालेल्या
याच्यामध्ये जे काही विद्यार्थी समाविष्ट झालेले आहेत, त्यांनी परीक्षा दिलेली आहे, त्या परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी कोणत्याही प्रकारची फी भरायची नाही. मात्र 2021च्या अगोदर जे काही विद्यार्थी पास झालेले आहेत किंवा प्रविष्ट झालेले आहेत किंवा जे काही CBSE बोर्डाचे असतील, CISE बोर्डाचे असतील किंवा आंतरराष्ट्रीय बोर्डाचे काही विद्यार्थी असतील, त्यांनी मात्र आपली जी काही 178 रुपये जे काही शुल्क आहे ते शुल्क आपल्याला डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड, UPI, नेट बँकिंग हे जे काही त्यांना पर्याय दिलेले आहेत, या पर्यायाद्वारे त्यांना किंवा बोर्डाची फी भरावी लागणार आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे, आपल्याला प्रवेश परीक्षेसाठी परीक्षा केंद्र कोणतं असेल. तर मित्रांनो, आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरताना आपण जिल्हा निवडलेला असतो किंवा आपण तालुका निवडलेला असतो किंवा तालुक्यातील एखादं शहर निवडलेलं असतं. यामधूनच त्या शहरामध्ये किंवा त्या तालुक्यामध्ये जेवढे फॉर्म भरलेले असतील, जेवढे विद्यार्थी या परीक्षेमध्ये समाविष्ट असतील, यातूनच आपल्याला एक सेंटर किंवा एक शाळा आपल्याला परीक्षा केंद्र म्हणून निश्चित करण्यात येईल आणि त्यापैकी आपल्याला एक देण्यात येतील. त्यामुळे आपण निवडायची गरज नाही, आपल्याला ते ऑटोमॅटिक ते केंद्र आपल्याला मिळून जाईल. त्यानंतर या परीक्षेसाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रवेशपत्र किंवा आपण त्याला रिसीट म्हणतो. हे रिसीट आपल्याला काही ठराविक दिवसानंतर ऑनलाईन पद्धतीने आपल्याला उपलब्ध करून दिले जाईल. त्याची आपण ते डाउनलोड करायचं आहे, त्याची प्रिंट मारायचे आहे आणि आपल्याजवळ ठेवायचं आहे. तुम्ही जी माहिती त्याच्यामध्ये भराल त्याप्रमाणे तुमचं हे रिसीट असणार आहे. त्यामुळं माहिती पुस्तिकेमध्ये दिलेल्या किंवा या वेबसाईटवर दिलेल्या ज्या काही माहिती आहे ती माहिती तुम्ही व्यवस्थित वाचा आणि तुमचा हा सगळा फॉर्म व्यवस्थितपणे भरा. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे, परीक्षेचे आयोजन व कार्यवाही कशा प्रकारचे असेल. तर मित्रांनो, परीक्षेचे आयोजन मंडळाने निश्चित केलेल्या ज्या काही माध्यमिक शाळा आहेत किंवा जी काही कनिष्ठ महाविद्यालये आपल्या शहरातील, आपल्या तालुक्यातील असतील, यापैकीच एका परीक्षा केंद्रावर आपल्याला परीक्षा देता येणार आहे. ही परीक्षा शनिवार दिनांक 21/8/2021 रोजी सकाळी 11 ते दुपारी 1 या कालावधीमध्ये घेण्यात येणार आहे. ही परीक्षा देण्यासाठी विद्यार्थ्यांनी परीक्षा केंद्रावर किमान 1 तास अगोदर उपस्थित राहायचं आहे. तसेच कोविड-19 विषाणूच्या प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर शासनाच्या किंवा आरोग्य विभागाच्या ज्या काही सूचना आहेत त्या सगळ्या सूचनांचं आपल्याला पालन करायचं आहे. कोणताही गैरमार्ग आपल्याला करायचा नाही. पुढचा अत्यंत महत्त्वाचा घटक असा आहे की दिव्यांग जे विद्यार्थी आहेत त्यांना काय सुविधा प्राप्त करून द्यायची. या सामायिक प्रवेश परीक्षेमध्ये जे काही दिव्यांग विद्यार्थी सामील होणार आहेत किंवा प्रविष्ट होणार आहेत, त्यांनी जे काही कागदपत्रे अपलोड केलेले आहेत त्याची पडताळणी करून त्यांच्या मागणीनुसार त्यांना लेखनिक किंवा जादा वेळ जो काही शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयाच्या अधीन राहून त्यांना ही सवलत द्यायची आहे. त्यानंतर पुढचा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्याला जी काही उत्तरपत्रिका पुरवण्यात येणार आहे त्या उत्तरपत्रिकेवर आपल्या उत्तराची नोंद कशी करायची किंवा त्याची कार्यपद्धती आपली नेमकी कशी असणार आहे. या सामायिक परीक्षेसाठी OMR आधारित उत्तरपत्रिका असेल. त्याचसोबत परीक्षेनंतर विद्यार्थ्यास परत करावयाची कार्बन प्रत ही संलग्न असेल. या उत्तरपत्रिकेमध्ये एकूण 1 ते 100 प्रश्नांची उत्तरे नोंदवण्यासाठी प्रत्येक प्रश्नासमोर ABCD असे एकूण 4 पर्यायाचे गोल देण्यात येणार आहेत. या 4 पर्यायापैकी विद्यार्थ्याने निश्चित केलेल्या उत्तराचा एकच गोल आपल्याला ठळकपणे त्या ठिकाणी भरायचा आहे. हा गोल भरण्यासाठी काळ्या किंवा निळ्या यापैकी एकाच शाईच्या बॉलपेनचा आपल्याला वापर करायचा आहे आणि हा जो काही गोल आहे तो गोल आपल्याला गडद आणि व्यवस्थितपणे भरायचा आहे. अर्धवट भरलेला गोल किंवा खडाखोड केलेला किंवा एकापेक्षा जास्त भरलेले गोल असतील किंवा काही त्याच्यामध्ये काही तुम्ही मजकूर लिहिलेला असेल किंवा बाकीचे काही गैरप्रकार असतील तर अशा प्रश्नांची उत्तरं त्यासाठी गुणदान केलं जाणार नाही किंवा एकदा लिहिलेलं उत्तर हे बदलता येणार नाही. त्याचप्रमाणे उत्तरपत्रिकेची संगणकीय पद्धतीने तपासणी केली जाणार असल्यामुळे उत्तरपत्रिकेची घडी घालणे किंवा चुरगळणे किंवा खराब करणे हे प्रकार होऊ नयेत याची विद्यार्थ्यांनी काळजी घ्यायची आहे. उत्तरे लिहिण्यासाठी काही वेळा आपल्याला कच्चं काम करावं लागतं, तर इतर कुठेही ते न लिहिता आपल्याला शेवटी जे काय कोरं पेज दिलेलं आहे त्या कोऱ्या पेजचाच आपल्याला वापर करायचा आहे. विद्यार्थ्यास परीक्षा झाल्यानंतर उत्तरपत्रिकेची कार्बन प्रत मिळणार आहे. त्याचप्रमाणे मंडळाच्या संकेतस्थळावर अंतिम उत्तरसूची उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्यामुळं निकालानंतर गुण पडताळणी करणं किंवा फेर तपासणी करणं ही सुविधा असणार नाही.
त्यानंतर पुढचा मुद्दा आहे नमुना उत्तरसूची प्रसिद्धी व आक्षेप नोंदवणे. परीक्षेनंतर नमुना उत्तरसूची मंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. या संदर्भात काही कोणाचा आक्षेप असेल तर विहित मुदतीमध्ये नोंदवणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर आक्षेपाचे निराकरण करणे किंवा अंतिम उत्तरसूची जाहीर करणे. नमुना उत्तरसूचीवर प्राप्त झालेले काही आक्षेप असतील ते सर्व आक्षेप विचारात घेऊन मंडळ स्तरावर याची पडताळणी केली जाईल. सर्व आक्षेपांची खातरजमा केली जाईल आणि मगच अंतिम उत्तरसूची ही आपल्याला जाहीर करण्यात येईल. अंतिम उत्तरसूची जाहीर केल्यानंतर निकालाबाबत मंडळ स्तरावरची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर किंवा मंडळाने निश्चित केलेल्या तारखेस निकाल जाहीर करून ऑनलाईन गुणपत्रक विद्यार्थ्यांना देण्यात येईल. मित्रांनो, अशा प्रकारे इयत्ता 11वीच्या प्रवेश परीक्षेसंदर्भात जी काही कार्यवाही आहे, अगदी ऑनलाईन फॉर्म भरण्यापासून म्हणजे आवेदनपत्र भरण्यापासून परीक्षा देणे, सेंटर निवडणे किंवा माध्यम निवडणे किंवा आपल्याला व्यवस्थितपणे परीक्षा उत्तरपत्रिका लिहिणे, त्यानंतर आपला निकाल आपल्याला प्राप्त करणे, इथंपर्यंत ही जी सगळी कार्यवाही आहे ही कार्यवाही प्रकटनाद्वारे मंडळानं जाहीर केलेली आहे. मंडळाने दिलेले नियोजन व वेळापत्रकाप्रमाणे ही सगळी कार्यवाही होणार असल्यामुळे आपल्याला तुम्ही जर फॉर्म भरला नसेल किंवा आवेदनपत्र भरलं नसेल तर जी काही साईट दिलेली आहे त्या साईटवर जाऊन तुम्ही आवेदनपत्र पहिल्यांदा भरा, त्याची प्रिंट काढून तुम्ही ठेवा. जी काही साईट आहे मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन हे तुम्ही त्या मेन साईटवर आपण जाऊ शकता. त्यानंतर शनिवार दिनांक 21 ऑगस्ट 2021 रोजी सकाळी 11 ते 1 या कालावधीमध्ये आपल्याला ही परीक्षा जे काय आपल्याला सेंटर मिळणार आहे या सेंटरवर आपल्याला ही परीक्षा द्यायची आहे. त्यामुळं तुम्ही व्यवस्थितपणे अभ्यास करा आणि जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे गुण प्राप्त करा. तुम्हाला या परीक्षेसाठी माझ्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, टेक एज्यू मराठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा व शेजारील बेल बटन प्रेस करा, म्हणजे आपणास यासारखे नवीन नवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहाव्यास मिळतील. तर मित्रांनो, मी या ठिकाणी इथेच थांबतो. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ, नवीन विषय. धन्यवाद.